गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये 1 तास चर्चा झाली। सह्याद्री अतिथीगृहावर दोघांमध्येच राजकीय चर्चा झाली। एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात घेतलेले निर्णय बदलले जात असल्याची नाराजी त्यांनी अमित शहांच्या कानावर घातल्याची माहिती सूत्रांनी दिली। इतरही काही तक्रारी शहांकडे केल्याची माहिती आहे। तासभर चर्चेनंतर अमित शहा दिल्लीला रवाना झाले। एकनाथ शिंदे साहेब हे अतिशय चांगले नेते आहेत, उत्तम नेते आहेत। तक्रार करण्यासाठी अशा पद्धतीचा वापर करणार नाही। आणि एकनाथ शिंदे साहेब एक आक्रमक नेते आहे। जर त्यांच्या मनात ज्या दिवशी काही बोलायचं असेल तर ते असं अमित भाईंना सांगून बोलतील नाही। त्यांना बोलायचं असेल तर ते डायरेक्ट कॅबिनेट मध्ये अजितदादा बोलतील।